Welcome to Guruvarya Academy. Learn everything in simple way. Let's start today's session. Guides. हॅलो फ्रेंड्स, आज आपण थर्ड युनिट मधल्या 5th चॅप्टरचा म्हणजेच द रेड हेडेड लीग या चॅप्टरचा पार्ट सेकंडचा वर्कशॉप पाहणार आहोत. तर आता आपण आपल्या वर्कशॉपला सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर फर्स्ट, पुट द फॉलोइंग इव्हेंट्स इन प्रॉपर ऑर्डर. इथे आपल्याला काही इव्हेंट्स दिले गेले आहेत आणि ते इव्हेंट्स आपल्याला प्रॉपर ऑर्डर मध्ये प्लेस करायचे आहेत आणि याचे उत्तर आहे फर्स्ट, द बँक रिसिव्ड a lot of gold from the Bank of France. Second, Clay digs a tunnel. Ross closes a office of the Red-Headed League. Next, Holmes visit the area around Mr. Wilson's shop. Holmes and others go to the bank. Clay and Ross enter the cellar to steal the gold. Last, Holmes catch the criminal Clay. इथे आपला पहिला प्रश्न संपतो. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. दुसरा प्रश्न आहे फाइंड द ॲडवर्ब्स फ्रॉम द पार्ट ऑफ द स्टोरी दॅट एंड विथ ly. फाइंड द ॲडजेक्टिव्ह इन ईच ऑफ द ॲडवर्ब. इथे आपल्याला या स्टोरी मधले जे काही ॲडवर्ब आहेत ते शोधायचे आहेत आणि त्याचप्रमाणे त्यांचे ॲडजेक्टिव्ह देखील आपल्याला इथे शोधायचे आहेत आणि याचं उत्तर आहे फ्रँकली फ्रँक, सायलेंटली सायलेंट, केअरफुली केअरफुल, फाइनली फायनल, क्विकली क्विक, सडनली सडन, रिअली रिअल, ब्युटिफुली ब्युटिफुल. इथे आपला दुसरा प्रश्न संपतो. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तिसरा प्रश्न आहे ऍक्टिव्हिटी लाईव्ह इंग्लिश. इथे आपल्याला तिसऱ्या प्रश्नामध्ये एक ऍक्टिव्हिटी आहे, एक कृती दिली गेली आहे आणि ती कृती आपल्याला स्वतः करायची आहे. त्यातील फर्स्ट एक क्वेश्चन आहे डू यू राईड अ बायसिकल? Read and follow the bicycle user's manual. Answer: Yes. I like to ride bicycle. तुम्हाला सायकल चालवायला आवडतं का? इथे तुम्हाला खाली काही सायकल वापरतानाचे काही नियम दिले गेले आहेत आणि ते तुम्ही वाचा आणि समजून घ्या. अ बायसिकल युजर्स मॅन्युअल. त्यातील फर्स्ट आहे सेफ्टी फर्स्ट, म्हणजे सुरक्षा सर्वप्रथम. तर आपल्याला सायकल चालवताना कोणत्या कोणत्या सुरक्षा घेतल्या पाहिजेत ते पाहूया. रुटीनली चेक द कंडिशन ऑफ युअर बायसिकल बिफोर एव्हरी राईड. नट्स, बोल्ट्स, स्क्रूज अँड अदर फास्टनर्स. वारंवार तुमची सायकलचे जे काही नट बोल्ट आहेत का, स्क्रू आहेत का, हे चेक करत जा. जेव्हा जेव्हा तुम्ही सायकलीवर कुठेतरी बाहेर जाणार असाल किंवा सायकल खेळणार असाल त्यावेळेला तुम्ही चेक करत जा. Second, familiarize yourself with the braking action of the bicycle. Test the brakes at slow speed. तुमच्या सायकलची जे काही ब्रेकची ॲक्शन आहे, कृती आहे, त्याच्याशी ओळखून राहा, म्हणजे ते समजून घ्या आणि जेव्हा तुमच्या सायकलची स्पीड कमी असेल तेव्हा ब्रेक देण्याचा प्रयत्न करा. थर्ड, always wear footwear that will stay on the feet and will grip the pedals. सायकल चालवताना सतत पायामध्ये काहीतरी घालत जा, म्हणजे चप्पल, सँडल, बूट, शूज काहीतरी घालत जा, ज्याच्यामुळे काय होईल तुमचे पाय हे पेडलवरती व्यवस्थितपणे बसतील, निसटणार नाहीत आणि त्याच्यामुळे तुमच्या सायकल चालवण्याच्या कृतीला वेग मिळेल. त्याचप्रमाणे रायडिंग सेफ्टी. सायकल चालवताना आपल्याला कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे ते इथे पाहूया. बी प्रेडिक्टेबल, राईड सो दॅट अदर ड्राइव्हर्स कॅन सी यू अँड प्रेडिक्ट युअर मुवमेंट्स. प्रेडिक्टेबल व्हा आणि बाकीचे ज्या पद्धतीने चालवत आहेत त्याचा अंदाज करून ते सर्व लक्षात घेऊन तुमच्या सायकलची हालचाल करत राहा. नेवर हिच अ राईड बाय होल्डिंग ऑन अनदर व्हेकल. दुसऱ्या एखाद्या वाहनाचा आधार घेऊन कधीही सायकल चालवण्याचा प्रयत्न करू नका. ओबे ऑल ट्रॅफिक रूल्स. जे काही वाहतुकीचे नियम आहेत ते पाळण्याचा प्रयत्न करा. बी अलर्ट, लुक आउट फॉर द अनएक्सपेक्टेड इव्हेंट्स, ऑब्स्टॅकल्स. नेहमी जागरूक राहा. जे काही अदृश्य पद्धतीचे प्रसंग असतात, अडथळे असतात, ते जाणून घेण्याचा प्रयत्न करा. राईड ऑन फॅमिलियर रूट्स. जे काही
ओळखीचे मार्ग आहेत त्यांच्यावरतीच सायकल चालवत जा. नेक्स्ट आहे टू फिल इन एअर इनटू द बायसिकल टायर प्रोसिड्युअल स्टेप्स. सायकलीच्या टायरमध्ये हवा कशा पद्धतीने भरायची याची कृती इथे आपल्याला दिली गेली आहे. पहिली कृती आहे चेक द एअर प्रेशर्स इन द टायर बाय प्रेसिंग इट विथ युअर हँड. सर्वप्रथम टायरमध्ये किती हवा आहे हे दाबून चेक करा. सेकंड, चेक हाऊ मच एअर इज नीडेड अँड फिल इन एअर अकॉर्डिंगली. एकदा तपासून पहा की टायरमध्ये किती हवा आहे आणि किती हवा आणखी त्यामध्ये भरली गेली पाहिजे. थर्ड, चेक द एअर प्रेशर अगेन बाय प्रेसिंग टायर विथ युअर हँड. हवा भरल्यानंतर आणखी एक वेळेस तपासून पहा की त्याच्यामध्ये खरंच हवा भरायची गरज आहे का. फिल इन द एअर ओनली ॲज मच ॲज रिक्वायर्ड अदरवाईज द ट्यूब मे ब्रस्ट. जेवढी गरजेची हवा आहे तेवढीच हवा त्या टायरमध्ये भरा. जर तुम्ही अति हवा भरला तर तुमचं टायर फुटून जाईल. फिफ्थ, इफ द एअर इज मोर दॅन नेसेसरी रिड्यूस इट. जर हवा गरजेपेक्षा जास्त असेल तर ती कमी करा. नेक्स्ट, सर्व्हिसिंग और मेंटेनन्स मंथली. महिन्याचे जे काही सायकलची रिपेअरिंग असते, सर्व्हिसिंग असते, त्याचं जे काही समतोल राखण्याचं काम असतं ते कशा पद्धतीने हँडल केलं गेलं पाहिजे ते पाहूया. फर्स्ट, क्लीन द बायसिकल फ्रेम विथ अ क्लोथ. आपल्याला सायकल एका स्वच्छ कपड्याने पुसून घेतली पाहिजे. चेक टायर प्रेशर. आपल्या सायकलमधले जे काही टायरचं प्रेशर आहे ते देखील चेक केलं पाहिजे. त्याचप्रमाणे विथ द चेन अँड ट्यूब लुब्रिकेट द ब्रेक अँड चेन. सायकलची जी काही चेन आहे ती व्यवस्थितपणे पुसून घेत चला आणि त्याचप्रमाणे त्या ट्यूबला आणि ब्रेक्सला वेळोवेळी ऑइलिंग करत जा, म्हणजे त्याने ते लुब्रिकेट बनतील. लुब्रिकेट म्हणजे आपण एखाद्या गोष्टी व्यवस्थित चालण्यासाठी त्यांना ऑइलिंग करतो, तर त्याला लुब्रिकेशन ही प्रोसेस असं म्हटलं जातं. नेक्स्ट, हाऊ टू मेंड अ पंक्चर. पंक्चर कशा पद्धतीने काढलं पाहिजे. फर्स्ट, गेट द ट्यूब आउट ऑफ द टायर. सर्वप्रथम आपल्याला टायरमधून ट्यूब बाहेर काढली पाहिजे. दुसरं आहे पंप एअर इनटू द ट्यूब विथ द एअर पंप. एअर पंपच्या मदतीने त्या ट्यूबमध्ये आपल्याला हवा भरली पाहिजे. नेक्स्ट, dip the air filled tube in the water tub. Don't forget to dip every part of the tube. The air bubbles will come on the surface right from the puncture point. तर काय करा, तुमचं जो काही हवा भरलेली ट्यूब आहे ती आता एका पाण्याच्या टब मध्ये बुडवा. पण प्रत्येक भाग त्या ट्यूबच्या पाण्यामध्ये गेला आहे का नाही याची खात्री करून घ्या आणि जिथे कुठे पंक्चर असेल तिथून पाण्याचे बुडबुडे यायला सुरुवात होतात. मार्क द पंक्चर पॉइंट विथ अ पेन. एका पेनच्या मदतीने त्या पंक्चर पॉइंटला तिथे निशाण करून ठेवा. नाव रिमूव्ह द एअर फ्रॉम द ट्यूब. आता काय करा, तुमच्या त्या ट्यूब मधला हवा सोडून द्या. क्लीन अप द पंक्चर पॉइंट एरिया अँड रब इट हार्ड विथ अ फाईल. जो काही पंक्चर पॉइंट आहे तो स्वच्छ करून घ्या आणि त्या ठिकाणी एका फाईल सारख्या कागदाच्या मदतीने त्याला जोरात घासा. अप्लाय रबर सोल्युशन ऑन द पंक्चर पॉइंट. आणि जिथे कुठे पंक्चर झालं आहे त्यावरती आपल्याला सोल्युशन अप्लाय करायचं आहे, रबर सोल्युशन अप्लाय करायचं आहे. कट अ स्मॉल पॅच फ्रॉम अ स्कार्प ट्यूब अँड पेस्ट इट टू कव्हर द पंक्चर पॉइंट. आता काय करायचं आपल्याला, जी काही खराब झालेली अगोदरची ट्यूब आहे त्या ट्यूबचा छोटासा तुकडा घेऊन कट करून व्यवस्थितपणे त्याच्यावरती चिटकवून द्यायचा आहे. प्रेस इट हार्ड टू इन्शुअर द पॅच हॅज बीन पेस्टेड वेल. जोरात आपल्याला तो जो काही आपण जुन्या ट्यूबचा तुकडा घेऊन त्या पंक्चरच्या ठिकाणी लावलं गेलं आहे तिथे जोरात आपल्याला ते दाबून व्यवस्थितपणे प्रेस करून ठेवायचं आहे. सेट द ट्यूब इन टायर, पंप एअर इन द टायर. आणि आता आपल्याला ट्यूब परत टायरमध्ये घालायची आहे आणि त्या टायरमध्ये हवा भरून द्यायचं आहे. तर इथली फर्स्ट ॲक्टिव्हिटी काय होती आपली, ए, ती आपण पाहिलेली आहे. तर आपण आता नेक्स्ट ॲक्टिव्हिटी बी पाहूया.
रीड द वर्ड पिक्चर ऑफ अ बायसिकल केअरफुली. तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती एका बायसिकलची वर्ड पिक्चर पाहायला भेटेल, तर ते तुम्ही रीड करण्याचा प्रयत्न करा. तर त्याच्यावरती डिपेंडेंट काही छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटी इथे आपल्याला दिल्या गेल्या आहेत, त्या आता आपण पाहूया. लिस्ट द वर्ड्स फ्रॉम द डायग्राम. या डायग्राम मधले जे काही वर्ड्स आहेत ते आपल्याला इथे शोधून त्यांची यादी बनवायची आहे. आणि याचं उत्तर आहे सॅडल, सीट पोस्ट, सीट ट्यूब, टॉप ट्यूब, हेड ट्यूब, फोर्क, ब्रेक लिव्हर, टायर, स्पोक व्हॉल्व, डाऊन ट्यूब, चेन रिंग, क्रँक, पेडल, चेन स्टे, डेऱ्युलर, टायर रिम, सेट स्टे. त्याच्यावरतीच डिपेंडेंट नेक्स्ट ॲक्टिव्हिटी आहे राईट दीज वर्ड्स इन द प्रॉपर कॉलम इन द फॉलोइंग टेबल. यू मे ॲड अदर सायकल पार्ट्स दॅन दोज शोन इन द डायग्राम. इथे डायग्राममध्ये दाखवलेल्या शब्दांच्या व्यतिरिक्त तुम्ही बाकीचे इतर शब्द जे काही सायकलशी निगडीत आहेत, रिलेटेड आहेत, त्याचे जे काही पार्ट्स आहेत ते चुकून इथे राहिले असतील तर त्यांचा वापर करून तुम्ही इथील वरील जे काही वर्ड्स आहेत ते योग्य त्या रकान्यामध्ये ठेवाल. Which of these words are used in your mother tongue without any changes? वरील जे काही शब्द आहेत त्यांचा वापर तुम्ही मराठीमध्ये बोलताना कुठलाही बदल न करता करणारे शब्द कोणते कोणते आहेत? आणि याचं उत्तर आहे टायर, व्हॉल्व, पेडल. नेक्स्ट, which words are used in your mother tongue with a few change? असे कोणते शब्द आहेत जे की तुम्ही तुमच्या मातृभाषेमध्ये वापरत असताना त्याच्यामध्ये थोडेफार बदल करून तुम्ही ते वापरता? आणि याचं उत्तर आहे चेन रिंग अँड ब्रेक. अँड द लास्ट, विच वर्ड्स हॅव अन इक्विव्हॅलंट मीन्स पॅरलल वर्ड्स इन युअर मदर टंग. आणि असे कोणते शब्द आहेत जे की इंग्रजी भाषेमध्ये देखील आणि तुमच्या मातृभाषेमध्ये देखील सारखेच वापरले जातात? आणि याचं उत्तर आहे सीट, स्टे, टायर. नेक्स्ट ॲक्टिव्हिटी आहे राईट अदर और सायकल और बायसिकल रिलेटेड वर्ड्स दॅट यू यूज. जे काही सायकलशी किंवा बायसिकलशी संबंधित शब्द आहेत ते तिथे तुम्हाला लिहायचे आहेत. आणि याचं उत्तर आहे रेस, स्पीड, पंक्चर, रिपेअरिंग, ब्रेक फेल, एक्सेट्रा. नेक्स्ट ॲक्टिव्हिटी आहे फाइंड द कंपाऊंड वर्ड्स यूज्ड इन द डायग्राम. या आकृतीमध्ये वापरण्यात आलेले जे काही कंपाऊंड वर्ड्स आहेत ते इथे तुम्हाला लिहायचे आहेत. आणि याचं उत्तर आहे चेन स्टे, चेन रिंग, टॉप ट्यूब, हेड ट्यूब, ब्रेक लिव्हर, डाऊन ट्यूब, सीट स्टे. नेक्स्ट ॲक्टिव्हिटी आहे सी, ट्रान्सलेट एनी वन पार्ट ऑफ दिस बायसिकल युजर्स मॅन्युअल. इथे आपल्याला बायसिकल युजर मॅन्युअल आपण पाहिलेला आहे, तर त्याच्यामधला एखादा पार्ट आपल्याला आपल्या मातृभाषेमध्ये ट्रान्सलेट करायचा आहे. आणि याचं उत्तर आहे मासिक देखभाल, सर्व्हिसिंग, मेंटेनन्स. त्याच्यातील पहिली कृती आहे सायकलीचा सांगाडा कापडाने पुसून स्वच्छ करा. दुसरी कृती आहे साखळी साफ करा आणि ब्रेक व साखळीमध्ये वंगण घाला. तिसरी कृती आहे टायर मधील हवेचा दाब तपासून पहा. इथे आपली सी ॲक्टिव्हिटी संपते. आता आपण डी ॲक्टिव्हिटीकडे वळूया. डी ॲक्टिव्हिटी आहे कलेक्ट स्पेसिमेन्स ऑफ द अदर मॅन्युअल्स अँड एक्झिबिट देम इन द क्लासरूम. तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती एक मॅन्युअल पाहायला भेटतो. इथे मॅन्युअल म्हणजे हस्तलिखित जे काही असतं त्याला मॅन्युअल असं म्हटलं जातं. तर तुम्ही वेगवेगळे मॅन्युअल्स जमा करा आणि त्यांचे प्रदर्शन तुमच्या शाळेमध्ये करा. अँड द लास्ट ॲक्टिव्हिटी ई ट्राय टू ड्रॉ अ सिमिलर वर्ड पिक्चर ऑफ एनी ऑब्जेक्ट ऑफ युअर चॉईस. तुम्हाला तुमच्या आवडीच्या कोणत्याही एका विषयावरती अशाच पद्धतीची शब्द डायग्राम, तुम्हाला शब्दाचे चित्र काढायचं आहे. इथे तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती बॉडी रिलेटेड एक वर्ड डायग्राम पाहायला भेटेल. तर तशा पद्धतीने तुम्हाला जी कोणती वस्तू आवडते तशी डायग्राम काढण्याचा प्रयत्न तुम्ही निश्चितपणे करा. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपला टू रीड, हे डेड, लीग या चॅप्टरचा 5 सेकंडचा वर्कशॉप संपतो. याप्रमाणेच या चॅप्टर्सचे आणि या चॅप्टरचे चिटचॅटचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला 7th स्टँडर्ड इंग्लिश. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.